झी 24 तास एक पाऊल पुढे. सार्वजनिक बांधकाम विभागात चिखलीगरमुळे अधिकारी मुजूर झाले आहेत असं म्हणणं आहे एका ठेकेदाराचं. बदल्यांसाठी लाखो रुपये मोजावे लागतात, टक्केवारीनं कमिशन घेतल्याशिवाय कामच होत नसल्याचं चित्र आहे. आता तर या अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांच्या कंपन्यांना कामं दिली जातात अशा अनेक धक्कादायक गोष्टी या निमित्तानं समोर आल्या आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी योगेश खरेंनी बातचीत केली आहे एका ठेकेदाराशी. सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये अधिकारीच कॉन्ट्रॅक्ट घेतात, त्यांच्या कुटुंबियांनाच पैसा वाटला जातो असे आरोप किरीट सोमय्या यांनी केलेत. आपण वस्तुस्थिती जाणून घेऊया ठेकेदार असलेले राजेंद्र सूर्यवंशी यांच्याकडून. सूर्यवंशीजी, एकूण जे काही अधिकारीच हे सगळे कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि मग नंतर एकमेकांना सब कॉन्ट्रॅक्ट देतात असं जे काही म्हटलं जातं ते कितपत खरं आहे? आहे, याच्यात वास्तविकता आहे की काही अधिकारी आपल्या भावाच्या नावाने, बायकोच्या नावाने, जवळच्या नातेवाईकाच्या नावाने कामं घेतात आणि तेच कामं करतात. कामं पण तेच करतात, बिलही तेच काढतात, फक्त नावं त्यांच्या नातेवाईकांचे असतात. नातेवाईक कधीही वास्तविक कामावरती आलेले मी पाहिलेले नाहीत. ही पद्धत आहे. त्यामुळे सगळा भ्रष्टाचार वाढतोय, अधिकारीच भ्रष्टाचार करतात असं वाटत नाही? अधिकारी भ्रष्टाचार करतात, पण नुसतंच PWD हा विषय मला बरं नाही वाटत, कारण मी जे पाहिलेलं आहे PWD बरोबरच जिल्हा परिषदमध्ये पण अशाच तऱ्हेने कामं होतात, MGPP पण अशाच तऱ्हेने कामं होतात. किंबहुना असं म्हणता येईल की PWD जिल्हा परिषदमध्ये याच्यात जास्त कामं होतात. जिल्हा परिषदमध्ये कॉन्ट्रॅक्टरचीच बायको सदस्य आहे, जिल्हा परिषदमध्ये कॉन्ट्रॅक्टरचे नातेवाईक सदस्य आहेत किंवा सदस्यांचेच नातेवाईक कॉन्ट्रॅक्टर आहेत, असं खूप छान संगनमत आणि खूप छान जाळी जिल्हा परिषदमध्ये जास्त जाणवते मला. ओके, अधिकारी मात्र अधिकाऱ्यांना राजकीय वर्दस्त कसा यातून मिळतो? अर्थातच की यांचे नातेवाईक राजकारणात असल्यामुळं त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याचा फायदा होतो आणि त्या अधिकाऱ्यालाही त्याचा फायदा होतो ते कामं करून घेण्यात. इव्हनच म्हणजे तेच पोलीस, तेच चोर आणि तेच जज अशी परिस्थिती आहे. एकूणच अधिकारी लोकांचंच पूर्ण राज्य एकूण आपल्याला सगळ्या विभागांमध्ये दिसतंय. सार्वजनिक बांधकाम विभागामधल्या काही अधिकाऱ्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे कुटुंबीय सदस्य केवळ ठेकेच घेतात असं नाही, तर राजकीय पार्श्वभूमीमध्ये सुद्धा ते आहेत. अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी निवडून आणलेलं आहे, त्यामुळे एकूणच अधिकाऱ्यांवर राजकीय वर्दहस्तसुद्धा मुक्त हस्ताने त्यांना मिळतो. व्हिडिओ चॅनल सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक. झी 24 तास एक पाऊल पुढे.